मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सम्मान निधी योजनेअंतर्गत सुरुवातीला बऱ्याच अपात्र शेतकऱ्यांनी यासाठी नाव नोंदणी केलेली होती आणि त्या योजनेचा लाभ देखील ते घेत होते. या योजनेसाठी अपात्र असणारे शेतकरी म्हणजे जे लोक सेंट्रल किंवा स्टेट गव्हर्नमेंटमध्ये सरकारी जॉबला आहेत, त्याचबरोबर मंत्री असतील, खासदार, आमदार, महापालिकेमध्ये कामाला असणारे लोक असतील, ज्यांना 10,000 पेक्षा जास्त पेन्शन मिळते असे लोक असतील, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पाठीमागच्या वर्षामध्ये इन्कम टॅक्स IT रिटर्न फाईल केलेला आहे असे शेतकरी या योजनेसाठी अपात्र होते. परंतु आतापर्यंत ते लोक या योजनेचा लाभ घेत होते. आता मात्र या योजनेमधून त्यांची नावं कट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सुधारित यादी जी आलेली आहे त्या यादीमध्ये आपण आपलं नाव आहे का नाही हे घरी बसून चेक करू शकतो आणि हे कसं पाहायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी वैभव इंगळे, स्वागत आहे तुमचं आपल्या इन्फॉर्मेशन कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर पाहूयात स्टेप बाय स्टेप प्रोसेस. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला PM किसान सम्मान निधी या वेबसाईटवरती यायचं आहे. ही या योजनेची माहिती मिळवण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट आहे, दुसरं कुठेही जाऊ नका, याच वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवरती येण्यासाठी अगोदर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये PM किसान असं टाइप करून सर्च करावं लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर असं PM किसान दिसेल, pmkisan.gov.in, त्याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं होमपेज ओपन होईल. आता इथं आल्यानंतर फार्मर कॉर्नरमध्ये बरेचसे ऑप्शन आहेत. जर कुणाची EKYC करायची राहिली असेल तर तुम्ही इथं EKYC करून घेऊ शकता. तुम्ही स्वतः मोबाईलवरून अगदी आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असेल तर जो मोबाईल नंबरवरती OTP येईल त्याद्वारे तुम्ही इथं EKYC करून घेऊ शकता. जर एखादा नवीन शेतकरी असेल, आता शेती घेतली असेल त्यांनी, अशा शेतकऱ्याला नाव नोंदवायचं असेल तो इथं न्यू फार्मर रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन त्याचं नाव नोंदवू शकतो. जर आधार कार्डमध्ये काही चेंजेस असतील तर तुम्ही इथं एडिट करू शकता. बेनिफिशरी स्टेटसमध्ये आलेले हप्ते जमा झालेत की नाही, आपल्याला तो मिळालेला आहे का, किंवा पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट होण्याचं काही कारण असेल तर ते आपण बेनिफिशरी स्टेटसमध्ये जाऊन चेक करू शकतो. त्याचबरोबर इथं सर्वात महत्त्वाचं बेनिफिशरी लिस्ट जे आहे इथं आपल्याला यायचं आहे आणि याच्यामध्ये आपलं नाव चेक करायचं आहे. तर हे चेक करण्यापूर्वी मित्रांनो, मी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर या बेनिफिशरी लिस्टमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्या जिल्ह्यावाईज, राज्यवाईज आणि आपलं गाव जे आहे त्या गावामध्ये किती लोक पात्र आहेत या सर्वांची माहिती आपल्याला मिळणार आहे आणि आपलं नाव या लिस्टमध्ये आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा सर्व शेतकऱ्यांची नावं या लिस्टमध्ये आपल्याला दिसून येतील. तर इथं आल्यानंतर सर्वात अगोदर आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. आता इथं मी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करतो आहे. त्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट डिस्ट्रिक्ट असं येईल तुम्हाला, तर डिस्ट्रिक्टमध्ये आपला जिल्हा पाहायचा आहे. जर इथं दिसत नसेल तर थोडंसं खाली स्क्रोल करून तुम्ही येऊ शकता. सर्व जिल्ह्यांची माहिती इथं आहे, त्यापैकी आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका सब डिस्ट्रिक्ट म्हणजेच तालुका, तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत तेवढ्या सर्वांची यादी इथं आहे. त्यापैकी तुमचा तालुका कोणता तो तालुका निवडा. त्यानंतर ब्लॉक, जर तालुक्यामध्ये काही ब्लॉक असतील तर त्याची इथं लिस्ट येईल. जर ब्लॉक नसेल तर तालुकाचंच नाव या ठिकाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर इथं त्या तालुक्यामधील सर्व गावांची यादी आपल्याला इथं दिसणार आहे आणि यापैकी आपल्या गावाचं नाव इथं टाकून गेट रिपोर्ट याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता शेतकऱ्याचं नाव येतं आहे, वडिलांचं नाव रजिस्टर असेल तर ते नाव येतं, त्याचं जेंडर आणि ॲड्रेस जो आहे ते गावाचं नाव इथं येतं. तर इथं येऊन आपलं नाव आहे की नाही तुम्ही इथं चेक करू शकता. तुम्ही असं थोडंसं खाली आलात
तर संपूर्ण नावं दिसतील. इथं नाही दिसलं तर इथं पेजेस आहेत 1, 2, 3, 4. तर हे पहिलं पेज झालं. इथं तुमचं नाव नसेल. इथं नाव शोधत असताना आपल्या नावाचं सिरियल नंबर इथं पाहायचं आहे. तुमचं नाव येसमध्ये असेल तर तुम्ही पेज नंबर सेकंडमध्ये थर्डमध्ये पाहू शकता. असे एकूण इथं 4 पेजेस आहेत. तर तुम्ही प्रत्येक पेजला जाऊन तुमचं नाव या ठिकाणी शोधू शकता. तर मित्रांनो, ही झाली पात्र शेतकऱ्यांची यादी. यामधून जे अपात्र शेतकरी आहेत त्यांची नावं हळूहळू कट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.